नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं VS एज या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे। तर आपण इयत्ता 8वीचा लिव्हिंग वर्ड अँड क्लासिफिकेशन ऑफ मायक्रोब्स हा चॅप्टर शिकलेलो आहे। तर आता याचे एक्सरसाइज आता आपल्याला आज पाहायचं आहे। चला तर मग आपण सुरुवात करूया। तर आता फर्स्ट क्वेश्चन आहे, यूज विटाकर मेथड ऑफ क्लासिफाय बॅक्टेरिया, प्रोटोझोआ, फंगाय, अल्गी, प्रोकॅरियोटिक अँड यूकॅरियोटिक मायक्रोब्स। म्हणजेच काय तर जीवाणू, आदिजीव, कवके, शैवाल, आदिकेंद्रिकी, दृश्यकेंद्रिकी, सूक्ष्मजीव यांचे वर्गीकरण विटाकर पद्धतीने मांडा। तर आता विटाकर मेथड आपण पाठामध्ये शिकलेलोच आहोत। तर आता इथे याचं आन्सर आपण पाहूया। तर आन्सर आहे बॅक्टेरिया किंगडम मोनेरा, प्रोटोझोआ किंगडम प्रोटिस्टा, फंगाय किंगडम फंगाय, अल्गी इफ युनिसेल्युलर किंगडम प्रोटिस्टा, इफ मल्टीसेल्युलर किंगडम प्लांटेई, प्रोकॅरियोटिक किंगडम मोनेरा, यूकॅरियोटिक एनी किंगडम अदर दॅन मोनेरा, मायक्रोब्स किंगडम मोनेरा और प्रोटिस्टा। आता हे आपण चॅप्टरमध्ये व्यवस्थित शिकलेलो आहे। तर इथे आपण याचं आता आन्सर बघितलेला आहे। आता सेकंड क्वेश्चन आपण बघूया। तर कंप्लीट द 5 किंगडम मेथड ऑफ क्लासिफिकेशन यूजिंग लिव्हिंग ऑर्गॅनिझम, प्रोकॅरियोटिक, यूकॅरियोटिक, मल्टीसेल्युलर, युनिसेल्युलर, प्रोटिस्टा, ॲनिमल, प्लांट्स अँड फंगाय। म्हणजेच काय तर सजीव, आदिकेंद्रिकी, दृश्यकेंद्रिकी, बहुपेशीय, एकपेशीय, प्रोटिस्टा, प्राणी, वनस्पती, कवके यांच्या सहाय्याने पंचसृष्टी वर्गीकरण पूर्ण करा। तर हे सुद्धा आपल्या पुस्तकामध्ये अगदी व्यवस्थित दिलेलं आहे। तर इथे आपण आन्सर बघूया। लिव्हिंग ऑर्गॅनिझमचे 2 इथे भाग आहेत, प्रोकॅरियोटिक्स आणि यूकॅरियोटिक्स। तर प्रोकॅरियोटिक्स मध्ये काय येतं, युनिसेल्युलर। तर युनिसेल्युलर मध्ये मोनेरा, यूकॅरियोटिक्स मध्ये मल्टीसेल्युलर अँड युनिसेल्युलर। तर युनिसेल्युलर मध्ये येतं प्रोटिस्टा आणि मल्टीसेल्युलर मध्ये येतं फंगाय, प्लांटेई अँड ॲनिमेलिया। आता क्वेश्चन 3, फाइंड आउट माय पार्टनर। तर माझा जोडीदार शोधा असा प्रश्न आहे। ए साइडला काय दिलंय, फंगाय, प्रोटोझोआ, व्हायरस, अल्गी अँड बॅक्टेरिया। बी साइडला दिलंय क्लोरेला, बॅक्टेरियोफेज, कॅन्डिडा, अमिबा अँड प्रोकॅरियोटिक। तर ह्यांचे पार्टनर आता आपल्याला शोधायचे आहेत। तर याचं आन्सर काय आहे ते बघूया। फंगाय, कॅन्डिडा, प्रोटोझोआ, अमिबा, व्हायरस, बॅक्टेरियोफेज, अल्गी, क्लोरेला, बॅक्टेरिया, प्रोकॅरियोटिक। तर अशा प्रकारे क्वेश्चन 3 सुद्धा आता इथे आपण बघून झालेला आहे। आता क्वेश्चन 4, स्टेट वेदर द फॉलोइंग स्टेटमेंट आर ट्रू ऑर फॉल्स, एक्सप्लेन युअर स्टेटमेंट। तर दिलेली विधाने चूक की बरोबर आहेत ते लिहून त्यांचे स्पष्टीकरण लिहा। तर यातलं फर्स्ट आहे, लॅक्टोबॅसिलाई आर हार्मफुल बॅक्टेरिया। तर लॅक्टोबॅसिलाई हे हार्मफुल बॅक्टेरिया आहेत असं म्हटलं। तर हे विधान आहे चुकीचं आहे, कारण लॅक्टोबॅसिलाई हे युजफुल बॅक्टेरिया आहे। कारण ह्या बॅक्टेरियामुळे काय होतं तर दुधाचं दह्यात रूपांतर होतं आणि दुधाचे बरेच प्रोडक्ट्स बनवण्यासाठी या लॅक्टोबॅसिलायचा आपल्याला उपयोग होतो। याचा आन्सर आता आपण कसं लिहायचं आहे बरं, इट्स अ फॉल। एक्सप्लेनेशन कसं आहे, लॅक्टोबॅसिलाई आर युजफुल बॅक्टेरिया, दे आर यूज फॉर कडलिंग द मिल्क, दे आर ऑल्सो यूज फॉर प्रिपेरिंग व्हरायटी ऑफ मिल्क प्रोडक्ट्स। तर आता सेकंड बी बघूया। सेल वॉल ऑफ फंगाय इज मेड अप ऑफ कायटिन। तर सेल वॉल जी आहे फंगायची ती कायटिन पासून बनलेली आहे। आता हे स्टेटमेंट बरोबर आहे का, तर बरोबर आहे। फंगायची जी सेल वॉल आहे ती कॉम्प्लेक्स शुगरने बनलेली आहे, म्हणजेच त्याला कायटिन असं म्हणतात। तर याचं आन्सर आहे ट्रू। एक्सप्लेनेशन काय आहे, तर सेल वॉल ऑफ प्लांट्स इज मेड अप ऑफ सेल्युलोज व्हाईल द सेल वॉल ऑफ फंगाय इज मेड अप ऑफ कॉम्प्लेक्स शुगर कॉल्ड कायटिन। इनसाइड द फंगल सेल वॉल देर इज अ सायटोप्लाज्म विच कंटेन मेनी न्यूसेलाई। तर आता क्वेश्चन डी आहे, ऑर्गन ऑफ लोकोमोशन इन अमिबा इज सुडोपोडिया। अमिबा हा सुडोपोडियाच्या साह्याने हालचाल करतो। आता हे वाक्य काय आहे, हे स्टेटमेंट आहे ट्रू। तर तो सुडोपोडियाच्याच सहाय्याने हालचाल करत असतो। तर याचं एक्सप्लेनेशन काय येईल, अमिबा इज अ प्रोटोझोन प्रिमिटिव्ह ऑर्गॅनिझम विच पोसेसेस सुडोपोडिया ॲज द ऑर्गन फॉर लोकोमोशन। तर आता क्वेश्चन, टोमॅटो विल्ट इज अ व्हायरल डिसीज। टोमॅटो विल्ट हा जो डिसीज आहे तो व्हायरलने होऊ शकतो। तर हे स्टेटमेंट बरोबर आहे का, तर बरोबर आहे, कारण टोमॅटो विल्ट हा व्हायरलच डिसीज आहे आणि त्याचा इफेक्ट फक्त प्लांट सेलवरच होऊ शकतो। तर याचं एक्सप्लेनेशन काय होईल बरं, तर टोमॅटो विल्ट इज अ व्हायरल डिसीज, दीज व्हायरसेस आर एबल टू इन्फेक्ट ओनली प्लांट सेल। क्वेश्चन 5, उत्तरे लिहा।
गिव्ह आन्सर्स. आता ह्याच्यातला फर्स्ट क्वेश्चन ए आहे, राईट द कॅरेक्टरिस्टिक ऑफ व्हायरसेस. व्हायरसेसची वैशिष्ट्ये लिहा. आता आपण आन्सर मधून याची वैशिष्ट्ये पाहूया. तर व्हायरसेस आर एक्स्ट्रीमली मायन्यूट ऑफ साइज, रेंज ऑफ 10 nanometer to 100 nanometer. They are on borderline of living and non-living. They are 10 to 100 times smaller than bacteria and are visible only through the electron microscope. Though they are not considered as a living, they can make replica of their own. They exist in the form of independent particles. They are long molecules of DNA or RNA which are covered by protein coat. Their survival is possible only inside the living plants or animal cells. When they infect the host cells, they produce their own proteins with the machinery of the host cell. These proteins form many replicas of infecting virus. This infection destroys the host cell and virus replicas are released. These free replicas reinfect an other adjoining cell of the host. Most of the viruses are pathogenic. They are cause disease in plant and animal. Question B. एक्सप्लेन द न्यूट्रिशन इन फंगाय. फंगायचे पोषण कसे होते ते लिहा. ते आपल्याला माहितच आहे, फंगाय आहे ती सॅप्रोफायटिक आहे आणि ते डेड ॲनिमल, प्लांट यांच्यावर वाढत असतात. तर आता याचं आन्सर आपण बघूया. मोस्ट ऑफ द फंगाय आर सॅप्रोफायटिक इन देअर न्यूट्रिशन. दे ॲब्झॉर्ब द नरिशमेंट from dead and decaying matter by taking the organic matter from dead bodies of plants and animals. Fungi survive. In this process, they degrade the organic matter completely. Question C. Which living organism are included in the kingdom Monera? मोनेरा या सृष्टीमध्ये कोणकोणत्या सजीवांचा समावेश होतो? आता ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम बिलॉंगिंग टू किंगडम मोनेरा. ते कसे असतात? युनिसेल्युलर असतात आणि ते स्वयंपोषी असतात किंवा परपोषी असतात. तर आता याचं एक्सप्लेनेशन आता आपण बघूया. तर याचा आन्सर आहे, ऑल द लिव्हिंग ऑर्गॅनिझम बिलॉंगिंग टू किंगडम मोनेरा आर युनिसेल्युलर. द मोड ऑफ न्यूट्रिशन इन देम इज आयदर ऑटोट्रॉफिक और हेटरोट्रॉफिक. ऑल देम आर प्रोकॅरियोटिक अँड thus they do not have a well formed nucleus. The nuclear membrane and the cell organelles are absent in them. Kingdom Monera consists of a different types of bacteria and blue-green algae. For example, bacteria Clostridium tetani, Vibrio, cholerae, etc. नेक्स्ट क्वेश्चन आहे, हू एम आय. ओळखा पाहू मी कोण. तर क्वेश्चन ए आहे, आय डोंट हॅव ट्रू न्यूक्लियस, सेल ऑर्गॅनल्स और प्लाझ्मा मेम्ब्रेन. म्हणजेच मला ट्रू न्यूक्लियस, सेल ऑर्गॅनल्स आणि प्लाझ्मा मेम्ब्रेन नसते. च आन्सर आहे मायक्रो फ्रॉम मोनेरा. आणि सेकंड बी आहे, आय हॅव न्यूक्लियस अँड मेम्ब्रेन बाउंड सेल ऑर्गॅनल्स. म्हणजेच मला न्यूक्लियस आहे, मेम्ब्रेन बाउंड सेल ऑर्गॅनल्स सुद्धा आहेत. तर ह्याचा आन्सर काय आहे? तर प्रोटोझोऑन फ्रॉम प्रोटिस्टा. आय एम एनी वन ऑफ युकॅरियोटिक. क्वेश्चन सी आहे, आय लिव्ह इन ऑन डिकेइंग ऑर्गॅनिक मॅटर. मी डिकेइंग ऑर्गॅनिक मॅटरमध्ये लाईव्ह करते किंवा सर्वाईव्ह करते. म्हणजेच ह्याचा आन्सर आहे फंगस. क्वेश्चन डी आहे, आय रिप्रोड्यूस मेनली बाय सेल डिव्हिजन इन ब्रॅकेट बायनरी फ्युजन. आन्सर आहे बॅक्टेरिया अँड सम प्रोटोझोआ. क्वेश्चन ई आहे, आय कॅन प्रोड्यूस माय रेप्लिका. मी माझ्यासारखीच प्रतिकृती तयार करतो. आता याचा आन्सर काय असेल बरं? तर हे फक्त व्हायरसच करू शकतात. देन ह्याचा आन्सर आहे व्हायरस. क्वेश्चन एफ, आय एम ग्रीन बट डोंट हॅव. मी हिरवी आहे पण मला ऑर्गन्स नाही आहेत. अशी कोण आहे? तर ह्याचा आन्सर आहे अल्गी. तर इथे आपण सगळ्या क्वेश्चनचे आन्सर्स पाहिलेले आहेत. तर आय होप तुम्हाला समजला असेल. तुम्ही नोट डाऊन करून घ्या आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जर तुम्हाला काही क्वेरीज असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तोपर्यंत धन्यवाद.